लेट्स प्ले. पुढे एकदा जाऊया सामन्याच्या दिशेने. ही स्पर्धा आपण पाहतोय रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हच्या आधारातून युट्यूबवर टेलिकास्ट देखील केली जाते. जे प्रेक्षक घर बसल्या आनंद घेत आहेत मायबाप क्रीडा रसिकांचं या संपूर्ण स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत असेल. पहिला चेंडू नो बॉल. यही तो टेलर था पिक्चर अबे मेरे बाकी है दोस्त. पहिला चेंडू नो बॉलचा इशारा ते दिला गेलाय. पहिला चेंडू बिग बॅन होता, अगदी भन्नाट वेग होता आणि सख्खे भाव एकमेकांच्या विरोधात खेळतोय. सखा भाव पक्का वैरी. छोटा ठरदार हवे की मोठा इथे ठरदार हवे घरी प्रॅक्टिस करतात, त्यामुळे दोघांची कमी आणि हमी एकमेकांना जरूर माहिती असेल. कमी आणि हमी जाणले या चेंडूवरती. हा भावाची कमी जाणली आहे. भावाला कुठे गोलंदाजी करायची माहिती आहे. मोठा पडतो छोट्या वरती बाडी. डॉट बॉल येतोय. निर्धाव चेंडूने आता गोलंदाजीला सुरुवात करायची होती पण ते घडत नाहीये. हेस्टरकडून झालेली चूक. धावसंख्या 2 वरती असेल. नंतर टाकलेला चेंडू पंचांचा 9+1 टोटल 2 धाबा या चेंडूवरती मिळतील. सम्राट संघाचा जर विचार करायला गेला तर 007 त्यांच्या नावाच्या समोर लागलाय आणि सम्राट संघ देखील एक तुल्यबल असा संघ म्हणून ज्याला ओळखला जातो. नंतरच्या चेंडूवरती चेंडू जाहीर आणि घोषित क्षेत्रामध्ये स्कोरले पंचांच्या दिशेने तारलेला चेंडू डिक्लेअर क्षेत्रामध्ये एक धाव इथे मिळेल. भन्नाट शांतता आहे. शांततेचं कारण भाव सख्खे एकमेकांच्या विरोधात खेळत आहेत. छोटा पडतोय आता बारीक आहे काय. मोठ्याची लेंथ कुठेतरी थोडीशी बिघडल्यासारखी वाटते. बिघडल्या यावेळी चेंडूवरती पाहायचं असेल थोडस प्रॉपिंग किस पासून पुढे सरकलं होता, त्यामुळे नो बॉल नाही दिला जाणार आहे. प्रॉपिंग किस वरती जर तो असता तो नो बॉल दिला गेला असता. क्रिकेट वरती असता जर तरला काही महत्व नसतं. नंतरचा चेंडू अगदी भन्नाट वेगने टाकला गेला होता. सरपटी चेंडू होता. तेच तरार आहे. अप्रतिम टप्पा तिथे मेंटेन केला जातोय. नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका आमच्या कॅमेरामॅनच्या दिशेने. रत्नागिरी स्पोर्ट लाईव्ह याला चौकार. चौकाराच्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर करवती तब्बल 10 म्हणजे 10. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त. धावसंख्या 10. चला सम्राट दिले बंद. आपण असं विनंती असेल आपण जास्त वेळ टीम मीटिंग घेणार नाहीत, अन्यथा पेनल्टी असेल याची आपण नोंद घ्या. सोमिनी स्पोर्ट वर्सेस नंदिनी स्पोर्ट दोन्ही सगळ्यांना विनंती करेन हा सामना संपल्यानंतर पहिल्या इनिंगचा खेळ संपल्यानंतर आपण टॉस घेण्यासाठी आमच्या समालोचन कक्षामध्ये या आपण असं विनंती केली जाईल. जाऊया सामन्याच्या दिशेने. फिरकीचा जादूगार दाखल झाला होता. पहिल्या चेंडूवरती दाखवली जादू. त्याला माहिती आहे वाघ जरी जखमी झाला तरी आयुष्याला कंटाळत नाहीये. तो पुन्हा उठतो आणि पुन्हा लढायला सुरुवात करतो. ती सुरुवात इथे गेली. चेंडू पाठवून दिला गेला 4 धावांसाठी. स्ट्रायकिंग एंड वरती समीर आहे. समीरसाठी डलकेला चेंडू थोडासा निर्धाव पद्धतीचा येणारा चेंडू. आता 101ची साथ कुठेतरी नक्कीच मिळाली असेल. लो फुलटा चेंडू होता. मोठा प्रयत्न केला जातो. प्रॉपिंग किस वरून वारंवार पुढे सरकत चाललाय. त्यामुळे कुठेतरी नो बॉल तुम्हाला दिला जाणार. तुम्ही प्रॉपिंग किस वरती सुरक्षित राहा. जागेवरून खेळण्याचा प्रयत्न करा. नक्कीच स्कोरलेग पण तुमच्यासाठी नो बॉल देणार आहेत. विमर घोषित केला जाईल पण तुम्हाला जागेवरती राहणं गरजेचं असेल. या वेखेला फटका अगदी फसवत चालला असेल. क्षेत्ररक्षकाला बाय सी यू करे चेंडू 4 धावांसाठी. क्षेत्ररक्षक होता अलीकडे. चेंडू गेला पलीकडे आणि पलीकडे आणि ह्या चेंडूवरती देखील म्हटलं जाईल याचं पॅटर्न लय हटके आहे. ट्रेंडिंगला त्याचं नाव आहे आणि ट्रेंडिंगला खेळला फटका 4 धावांसाठी. धावसंख्या 22. 2 षटकांचा खेळ समाप्त. धावसंख्या 22. आणि राहुल याने आमच्यापर्यंत सांगितलंय की विकेट काढणार माझी. पहिल्यांदाच हार म्हणून मोकळा झाला. मित्र अजून खेळायचंय. तुझ्यासाठी एक्स्ट्रक्षक पण लावला नाही. हा आलाय एक्स्ट्रक्षक पण देखील येतोय. हार पहिल्यांदाच मानावी नाही मित्रांनो. शेवटपर्यंत प्रयत्न करा. पहिला चेंडूवरती दाखवून दिला गेलाय. हार मानायची नाही मित्र अशी तशी, कारण वेळ प्रत्येकाची असते. पक्षी जिवंतपणे किडा मुंगांना खातो पण तोच पक्षी ज्यावेळी मरतो त्याच किडा मुंगे त्या पक्षाला खात असतात. म्हणजेच काय वेळ प्रत्येकाची येत असते. या बी आलेली वेळ होती. निर्धाव चेंडू
भारतामध्ये क्षेत्ररक्षण इथे केले जाते. जागांचा क्षेत्ररक्षक अगदी गोलंदाजाला हवा तेवढा कॉन्फिडन्स दिला जातोय. नंतर त्या चेंडूवरती अपील आणि सुटलाय. पंचांकडे पाहिलं देखील नाही. खेळाडू ती दाखवली बॅट्समनने. अगदी चालत सुटला. तंबूच्या असला जाऊन बसणार आहे. खेळाडू ती फुटमॅनशिप काय असते ती इथे दाखवून दिली गेली त्याच्या माध्यमातून. आणि शिक्षक नंतर तो चेंडू अगदी हा काय कव्हरेज होता. अप्रतिम सुरेख. प्रेक्षक देखील या कव्हरेजचा आनंद घेताना अतिशय सुंदर होता. नंतर त्या चेंडू बाई काय हा प्रकार. बॉक्स आउट जरूर झाला असेल आणि थांबला देखील नाही. मैदानाचं सरळ मैदान सोडत चाललं असेल. आता तो क्रीडांगणच्या बाहेर चालला असेल. धावसंख्या 27-27. तीन षटकांचा खेळ समाप्त. 3 षटकांपैकी धाबा 27 आणि गोलंदाजी मार्क करून डाऊट करत होते गोलंदाज. पहिला चेंडू लॉलीपॉप जसं द्याबाना लग्नाची पत्रिका जशी दिली जाते ना तसा चेंडू दिला होता फलंदाजाला की मार. पण फलंदाज म्हणतो मला आहेर तुला द्यायचं नाहीये. निर्धाव चेंडू आला असेल. जैसे त्याचे कर्म फळ देई परमेश्वर. या चेंडूवरती फळ दिलं गेलंय. अप्रतिम क्षेत्ररक्षण घडलं होतं. चेंडू पाठवून दिला जातोय पुन्हा एकदा 4 धावांसाठी. आर्यन एक मिनिट. पस्तीस धावसंख्या टीमची टोटल स्कोर खरवरती 35-35. शेवटचा बॉल. हे प्रभू हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदी हे क्या हुआ. चला नेक्स्ट मॅचचा नाडेकोल इथे केले जाईल. दोन्ही संघांचे कर्णधार आमच्यापर्यंत पोहोचले असतील. नंदिनी स्पोर्ट्स संघाने नाणेफेक जिंकली आहे. सिलेक्ट टू द बॉल फर्स्ट. पहिल्यांदा गोलंदाजी घेतली नागेशजी टिक सर यांचा संघ आपण पाहतोय. जाऊया सध्या खेळांगणीच्या दिशेने. पहिल्या चेंडूवरती गोल्डन धाबा इथे बसूल केल्या गेल्या आणि गोल्डन चेंडूवरती गोल्डन धावा बसूल केल्यानंतर वैयक्तिक खातं ओपन केले गेले. या टाकलेला चेंडू टाकायचं होतं अलिबागा. चेंडू टाकला बेल बागात. वाईट +1. टोटल 2 धावा मिळतात या चेंडूवरती आणि गोलंदाज कुठेतरी थोडासा टेन्शन मध्ये दिसतोय की काय. प्रेशर मध्ये प्रेशर कुकरची देखील शिटी वाजते
नंतरचा चेंडू अगदी हलक्या त्याने फक्त मडगतली ताकद त्याला माहिती आहे. चांगल्या चेंडूला सन्मान आणि खराब चेंडूवरती प्रहार वार वार करायचं होतं या चेंडूवरती आणि चेंडू सरळ पायावरती येऊन आदळला. लेफ्टनचा मारा होता. चेंडू पडल्यानंतर आतल्या दिशेने येत चाललाय. त्यामुळे धाबा रोखण्याचा प्रयत्न ते केला जाणार. टीमची टोटल धावसंख्या स्कोर वरती सध्या 6 वरती आहे. 40 धावांचा पाठलाग करायचा. यावेळी चेंडू पुढे एकदा बॅट बॉलचा इशारा प्लस एक टोटल 2 धावा मिळणार आहेत. 11 वाजून बरोबर 15 मिनिटांचा कालावधी झाला असेल. प्रेक्षक गॅलरी मधून देखील आवाज आतापर्यंत चांगला प्रतिसाद या स्पर्धेला भेटलाय. नंतर त्या चेंडू वरती चेंडू पाठवून दिला जातोय. फैस्फोटाला चौकार आणि चौकार आल्यानंतर जरूर चर्चा केली जाते. नंतरच्या चेंडूवरती मोठा प्रयत्न करायचा होता. क्षेत्ररक्षक तिथे पुन्हा एकदा प्लॉम्बल बनत असेल. षटक संपतोय. पहिल्या षटकाचा खेळ इथे समाप्त होईल. धावसंख्या 12. 15 चेंडू आणि 28 रनची आवश्यकता असेल. आर्यन कर्तव्य गोलंदाजीवरती आपलं तर कर्तव्य दाखवेल की काय. तळ्यात आणि मळ्यात असलेला सामना आहे. कोण जिंकणार शेवटपर्यंत सांगू शकत नाहीये. तळ्यात आणि मळ्यातली असणारी लढत ही ते पहिलाच बॉल फुलटस होता आणि यावेळी दाखवून दिला जातोय. चेंडू गेला सीमा रेषा पार. दणदणीत चौकार आणि चौकार आल्यानंतर कुठेतरी कॉन्फिडन्स जरूर वाढला असेल. टीमची टोटल धावसंख्या स्कोर वरती तब्बल 16. विजयाचा आणायचा महागोळा आणि विजय साजरा करण्यासाठी दोन्ही संघ हे जरूर प्रयत्न इथे करणार आहेत. नंतरचा चेंडू नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. सरळ बॅटने पिकअप करण्याचा प्रयत्न होता. फर्स्ट आणि सेकंड गिअर मध्ये चालणारी फलंदाजी आता टॉप गिअर मध्ये करण्याचा इथे प्रयत्न केला जातोय. नंतरचा चेंडू वरती अगदी आमच्या कॅमेरामॅनच्या दिशेने मारलेला चेंडू होता. सरळ ऑन द राईट स्पीक आहे. चेंडूला पाठवून दिलं गेलंय. 4 धाब्यांसाठी एकापेक्षा एक. हा कुटुंबाचा बॉल याही चेंडूवरती अतिशय सुंदर खडक लाजवाब फटका. सर्व कोमान डीजे जोमात डीजे वाले बाबू गाणं चला दे. या चेंडूवरती गाणं लाव आता डीजे. वरती 4 चौकार याही फलंदाजाने मारलेत. 5वा चौकार खेळायचा होता. बुंडातला बॉल खोदून काढण्याचा प्रयत्न केला गेला. षटक संपते. नष्टकेचा फलंदाज सांगतो तुषार ज्याने हुशार अशी कामगिरी केली होती. धावसंख्या 29 29. तुषार अशी हुशार अशी कामगिरी करतोय तो तुषार. 10 चेंडू आणि 11 रनची आवश्यकता असेल. तुषारला आता हुशार असा खेळ दाखवावा लागेल. नॉस्ट खेळला ज्याने 4 चेंडूवरती 4 फटके मारले होते. तो आर्यन सध्या नॉस्ट चेंडूवरती गोलंदाजीवरती समीर दाखल झालाय. समीरचा पहिला चेंडू भंडाट वेग होता. पिढीदवडे गावाचे एक्सप्रेस म्हणून ज्या समीरकडे पाहिलं जातं ते एक्सप्रेस आपण पाहतोय. समीर सध्या गोलंदाजी ट्रॅक वरती दाखल असेल. केला फटका लाजवाब होता. प्रेक्षक गॅलरी धावसंख्या 34. कर्तव्य तुझं कर्तव्य गोलंदाजी केल्यानंतर क्षेत्ररक्षणाचं पण आहे. याच्यावरती भान ठेव मित्र. नंतरच्या चेंडूवरती हे बघ ते बघ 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 बघ. या चेंडूवरती बघवला चौकार. या षटकातील शेवटच्या चेंडूचा खेळ शिल्लक राहिला असेल. 2 रनची आवश्यकता सामना जिंकण्यासाठी. डॉट बॉलचा इशारा. 5 चेंडू सामना जिंकण्यासाठी 2 रनची आवश्यकता. मॅच अजून संपली नाहीये मित्रांनो. 5 चेंडू 2 रनची आवश्यकता आहे. नेक्स्ट मॅच क्षेत्ररक्षण करणारा संघ आपण क्षेत्ररक्षणासाठी तयार आहे. नंदिनी स्पोर्ट आपण टॉसचा बॉल झाला. पहिल्यांदा क्षेत्ररक्षण नागेशजी ठीक सर आपलं संपूर्ण संघ घेऊन लगेचच आपण खेळांगणच्या दिशेने या अशी विनंती असेल. पहिला चेंडू नो आणि त्याच्यावरती कोणतीही धाव इथे मिळत नाही. विजयासाठी 1 रनची आवश्यकता असेल. 1 विनिंग रनची आवश्यकता आहे. नो बॉल आणि +4 हा सामना इथे जिंकला असेल.